डॉक्टरांचो जो विषय देशभरान आणि जे कलकत्ताचे जाल्ले आणि आम्ही म्हणता की कलकत्ता डॉक्टरांविषयी जो जालो हे सामको भयानक विषय जाल्लो आणि म्हणूनच गोंय राज्यान आम्ही पहिले राज्य जे सुप्रीम कोर्टाचे डिस्कशन जे झाले कोर्टान आणि आमचे राज्य पहिले राज्य जे आम्ही टास्क फोर्स एक आम्ही गोवा मेडिकल कॉलेजान केल्ले आसा डीन टास्क फोर्सचो चेअरमन आसतलो तुमकां ते हांव लेखीत हांव दिता हे ऑर्डर आम्ही गव्हर्नमेंट लेवलाचेर आम्ही काढलेले आसा आणि मेन म्हणजे गोंयांचो टास्क फोर्स हो पहिली टास्क फोर्स आसतलो जे गोवा मेडिकल कॉलेज आणि आरोग्य क्षेत्रात जे कितें जाय की डॉक्टरांची सेफ्टी आणि गार्ड हे सगळे असोसिएशना बरोबर घेऊन पुढे वचपाक भयानक तरेची गोष्टी महिलांचेर ह्या तरेची घटना म्हणजे एक दुःखद अशी घटना जे कलकत्ता जे खंय महिला मुख्यमंत्री आसात आणि तिका बी ते कळोंक ना ते राजकारणाचे सूर आणि राजकारणाचे रंग हे सगळीकडे दिवप बरोबर न्हू हे माणुसकीचे नात्यान केन्ना केन्ना पळोवंक जाय महिलांचे जे कितें एट्रॉसिटीज जाता महिलांचे जेन्ना रेप आणि ह्या तरेचे गोष्टी जेन्ना घडटात तेन्ना सरकारांनी सेन्सिटिव्ह जावन त्या तरेचे गोष्टीचेर लक्ष दिवपाची गरज आसा आयज गोंय राज्यान आम्ही टास्क फोर्स जे आम्ही केल्लो आसा ते चेअरपर्सन आमचे डीन आसतलो हेड ऑफ डिपार्टमेंट बाकीचे सगळे फॉरेन्सिक पासून मागीर ओबीजी पॅथॉलॉजी रेस्पिरेटरी मेडिसिन ट्रॉमा हे सगळे डायरेक्टर अकॅडमिक्स पासून चेअरपर्सन इंटरनल कंप्लेंट्स कमिटी स्टुडंट्स काउन्सिलरचे एडवायझर गार्ड वुमन रिप्रेझेंटेटिव्ह हे सगळे गार्डाचे असोसिएशन रिप्रेझेंटेटिव्ह मेंबर्स प्लस त्याचबरोबर इन्चार्ज ऑफ सिक्युरिटी ऑफ गोवा मेडिकल कॉलेज इन्चार्ज ऑफ सिक्युरिटी इवन हाऊसकीपिंग मेडिकल सुपरिटेंडंट अँड फ्रेझेला रावजो एडवायझर टू हेल्थ मिनिस्टर हे सगळ्या गोष्टी इन्चार्ज मांडुराचे गोवा मेडिकल कॉलेज RHTC मांडुराचो इन्चार्ज मेट्रन्स हे सगळ्या गोष्टीची बरोबर 27 लोकांची आम्ही कमिटी केल्ली आसा तुमकां दिता तुम्ही फ्लॅश करू शकता मिडियान की गोवा पहिली राज्य आसतले जे कितें चर्चा आमचे डीनान इनिशिएटिव्ह घेवन डॉक्टर बांदेकरान इनिशिएटिव्ह घेवन हे टास्क फोर्स गोवा मेडिकल कॉलेज ऑफ प्रोफेशनल वेलफेअर अँड सेफ्टी एट गोवा मेडिकल कॉलेज अँड हॉस्पिटल हे टास्क फोर्स कॉन्स्टिट्यूट केल्ले आसा हांवें बी गार्डाक पयर आनी अश्युरन्स दिल्ले की आम्ही हे सगळे गोष्टी म्हणून ऑलरेडी त्यांचे एक कामाचेर आमचे लक्ष घातलेले आसा की आमचे कितें म्हणटा ताका व्हिडिओ कॅमेरा आणि हे सगळे सिक्युरिटी कॅमेरा आनी सिक्युरिटी सर्वेलन्स डॅशबोर्ड हे करपाक आमी फुडें सरले त्यांचे सिक्युरिटी बद्दल कंप्लेन्स आशिल्ल्यो हे बी आमी योग्य ते एजन्सी कडेन पावपाचो डीनच्या माध्यमांतल्यान आमचो प्रयत्न आसतलो गार्डान जे कितें विशय वयर काडलेले डीनान इनिशिएटिव्ह घेवन आयज आमी हे टास्क फोर्साचे अनाउन्समेंट करता दिस इज अ टास्क फोर्स हेडेड बाय द डीन इन गोवा मेडिकल कॉलेज म्हणजे डॉक्टरांची सेफ्टी महिला डॉक्टरांची सेफ्टी महिला स्टुडंट्सांची सेफ्टी या सगळ्या गोष्टीचेर आज आरोग्य मंत्री आणि महिला आणि बाल कल्याण खात्याचो मंत्री असल्या कारणान माझी डबल जबाबदारी असता की हे सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन ही कमिटीची आम्ही जे कॉन्स्टिट्यूट केला जेका गव्हर्नमेंट अप्रुवल आम्ही दिल्ले आसा हे तुमकां दिता म्हणजे तुम्ही योग्य तरेन ते फ्लॅश करू शकता माझे एडवायझर बी आहा तिचे माध्यमांतल्यान आमचे कॉर्डिनेशन आमचे ऑफिस आणि डीनाचे ऑफिसाचे कॉर्डिनेशन करून आम्ही गोवा मेडिकल कॉलेज सुरक्षीत दवरपाचो प्रत्येक गोष्ट आणि प्रत्येक पाऊल आम्ही घेतले हे महिला ची सिक्युरिटी महिला डॉक्टरांची सिक्युरिटी महिला स्टुडंट्सांची सिक्युरिटी अँड ओव्हरऑल आम्ही या सगळ्या गोष्टीचे जे कितें आम्ही आश्वासन दिल्या हे पूर्णपणे आम्ही पुढे वयतले हे सगळे घेऊन आणि तुमच्या माध्यमांतल्यान ही कमिटी तुम्ही लोकांचे पुढे हे जाहीर करची म्हणजे आम्ही सिरियस कितले आसा हे लोकांक बी कळपाक जाय आणि लोकांक बी दिसून येवंक जाय हे फक्त पेपराच्या माध्यमांतल्यान न्हू पण खऱ्या अर्थान थ्रू एक्शन्स आणि ज्यो गोष्टी सुप्रीम कोर्टान चर्चा झाल्या हे आमचे राज्य पहिले राज्य आसतले टास्क फोर्स कॉन्स्टिट्यूट करपाक